परमा करुणा पहुदुजना निताय गौरचंद्र। परमा करुणा पहुदुजना निताय गौरचंद्र। सबाय अवतार सरशिरोमणि केवलय आनंद कंदा। सबाय अवतार सरशिरोमणि केवल आनंद कंदा। भजो भजो बाय चैतन्य निताय सुदृढ़ विश्वास कोरी। विषय चढ़िया शेर से मजिया मुके बोलो हरि हरि। विषय चढ़िया शेर से मजिया मुके बोलो हरि हरि। देखो एरिबाई त्रिभुवने नाय ये मोन दयाल दाता। पशु पक्षी झोरे पाषाण विदारे सुनि जर गुण गाता। पशु पक्षी झोरे पाषाण विदारे सुनि जर गुण गाता। संसारे मजिया रोहिले पोरिया से पदे नाही लो आशा। अपन करम बुंजाए शमन कोहो ये लोचन दासा। अपन करम बुंजाए शमन कोहो ये लोचन दासा। परम करुणा पहुदुजना निताय गौरचंद्र। परम करुणा पहुदुजना निताय गौरचंद्र। हरे कृष्ण। परम करुणा पहुदुजना हे भजन लोचनदास ठाकूरान बरयलेले। हे भजनाचे अर्थ कसने म्हणू पळया। निताय गौरचंद्र हे दोन्ही भगवंतू मस्त करुणामय आणि सक्कड अवताराचे सार। ये अवताराचे प्रामुख्यते कसने मळरी तन्नी आनंदमय जावनु नंचूनु जप करचे परिचय कोण दिल्लले। मेगेले प्रिय सहोदरा हाव तुका निवेदन करता दृढ निश्चय आणि नंबिकेंतू चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद महाप्रभू तंक तुम्ही पूज कोरका म्हणू। अत कोणाक कृष्ण प्रज्ञे जावका जला तन्नी तंगेल इंद्र तृप्ती कोरचे सोडका आणि कंचे उद्देश नाशी बरी हरे कृष्ण हरी हरी म्हणू जप कोरका। मेगेल प्रिय सहोदरा तू हे प्रयत्न करी आणि परीक्षा करी। तिन्ही लोकांतू चैतन्य भगवान आणि नित्यानंद भगवान रमण के कोणी नाची तंगेले करुणामयी गुण मस्त होड। ये ऐकलेल कूडले पक्षी आणि प्राणी समेत रोडताची आणि पत्तोरू करगून होता। जलरी हाव लोचनदास इंद्रिय तृप्तियंतू सिल्कूनु भगवान चैतन्य आणि भगवान नित्यानंदर पाद कमलमक कर्षणातील निमित्त मरणाचे अध्यक्ष जावन सुचे यमराजू हे आंदोलन क पोळोनु मक आकर्षण जाय नशी मक शिक्षे दितास। हे एक विषादकारक जावन अस।